अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तळेगाव पोलिसांनी एक अभिनव उपक्रम केलाय. गंगामाता वाहन शोध संस्थेनं 1.5 वर्षात तब्बल 3000 वाहनांचा शोध लावला आणि ती वाहने मालकांकडे सुपूर्त केली. वाहनं चोरी करणाऱ्या गुन्ह्यांमध्ये या वाहनांचा वापर केला जायचा. पेट्रोल संपेपर्यंत वाहन चालवायचे आणि नंतर रस्त्यावर सोडून द्यायचे असा उद्योग काही चोरटे करतात. त्यामुळे अनेक वहिने ही वाहने कुठेतरी पडून असतात. कधी नागरिकांच्या लक्षात आल्यास तिथे पोलिसांना कळवतात. अशी माहिती मिळालेली वाहने परत मालकांच्या सुपूर्त करण्याचं अनोखं कार्य तळेगाव पोलिसांनी केलंय. दुचाकी वाहने चोरी केल्यानंतर वाहनांच्या मालकांनी वाहने परत मिळण्याची आशा जवळपास सोडून दिलेली असते. काही जणांकडून हरवलेल्या वाहनांबाबत पोलिसात तक्रार दिली जाते तर दुसरीकडे सर्वच पोलीस ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीची वाहने धुळखत पडलेली असतात. त्याचप्रमाणे तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात देखील मागील काही दिवसांपासून काही बेवारस वाहने धुळखत पडली आहेत. गंगामाता वाहन शोध संस्थेचे प्रमुख राम उदावंत यांनी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर काटे यांच्याशी संपर्क साधला. धुळखात पडलेली वाहने आपण मूळ मालकांना परत करू शकतो ही संकल्पना काटे यांनी समजावून सांगितली. वाहनांच्या चासी व इंजिन नंबरवरून आरटीओच्या मदतीनं वाहन शोध संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मूळ दुचाकींच्या चालकांशी संपर्क साधला. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर या 25 दुचाकीच्या मूळ मालकांना त्यांच्या दुचाकी सुपूर्त करण्यात आल्या आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण हरवलेली वाहने परत मिळाल्याने सर्व वाहन मालकांनी पोलिसांचे आणि संस्थेच्या कामाबाबत समाधान व्यक्त केलंय. गाडी भांडारे फाट्यावरून चोरीला गेली होती, ती 4 वर्षानंतर मिळाली. तळेगाव पोलीस स्टेशनवरून साहेबांनी शोधून दिली. खूप आनंद होतोय आणि आमच्यासारखे म्हणजे 1-1 रुपया जमा करून गाडी घेतो ती परत घ्यायला ऐपत नसती. साहेबांची गाडी शोधून दिली, त्याबद्दल आभारी तळेगाव पोलीस स्टेशनचं. शिवाजीनगर स्टेशनपासून चोरीला गेली होती, 1.5 वर्ष झाले होते. गंगा माता व्यवस्थाने शोधून काढलेलं आहे. आता गाडी भेटली, आम्हाला भरपूर आनंद होत आहे.